सगळे? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सफर मराठी या तुमच्या आमच्या मराठमोळ्या चॅनलवर. तर आज सुपर एक्साइटेड आहे. आज आपली सफर असणार आहे कलावंतीन गडाची. आणि खरं कलावंतीन गड आहे का बुरुज आहे काय, तर त्याची आजची आपली सफर असणार आहे. आणि आकाश आलेला आहे आज आपल्यासोबत. तुम्ही गौरीला तर ओळखताच, आकाशला पण तुम्ही ओळखता, कारण आकाश आपल्याबरोबर तुंगच्या व्हिडिओमध्ये होता. आज आपल्या टीम बरोबर आणखी एक मेंबर जोडला गेला आहे, तो आहे विक्रम. विक्रम हा माझा लहानपणीचा मित्र आहे आणि आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो. तो त्याचा वेगळा भटकत असतो, मी माझा वेगळा भटकत असतो. पण आज ही आमची पहिली एकत्र सफर असणार आहे. तर विक्रम चला तर मग. आकाश, हा आकाशसाठी आत्ता आम्ही थांबलो होतो पिरंगुट येथे. पिरंगुटपासून जवळच घोटावडे फाटा आहे. तर आकाश आणखी किती वेळ लागेल? साधारण 2 तास, 2-2.5-3 तास लागतील. 2.5-3 तास. चला मग, गाई केली पाहिजे. तर मंडळी 9:15 वाजले आहेत आणि आता आपण प्रबळगड आणि कलावंतीन दुर्गाच्या पायथ्याला पोहोचलेलो आहोत. ॲक्च्युली 7:15 पर्यंत किंवा 7:30 पर्यंत इथं पोहोचायचा प्लॅन होता, पण प्लॅन कधीच वर्क करत नाही. तर गड तुम्हाला दिसू शकतो इथून. मी दाखवायचा प्रयत्न करतो. हां, हे बघा, हा जो इकडं दिसतोय हा आहे हा प्रबळगड आणि हा कलावंती. साधारणतः निम्म अंतर आपण पार केलेलं आहे आणि बिकॉज ऑफ ह्युमिडिटी हालत एकदम खराब आहे. तिकडे विक्रम इलेक्ट्रॉलचं लिक्विड प्रिपेअर करतोय आणि माझी हालत तर आणखीनच खराब आहे. तर आता इथून साधारण अर्धा तासाची चढाई आहे बेस कॅम्पपर्यंत असं सांगतायत. तर लेट्स गो.
मंडळी जवळपास 2 डोंगर चढून 2 डोंगर पार करून आत्ता आपण हा जो बेस कॅम्प आहे जो तिथे आलेलो आहोत. आणि माझ्या डाव्या बाजूला हा इकडे दिसतोय हा आहे प्रबळगड आणि उजव्या बाजूला हा जो आहे सो फ्रेंड्स वी आर ॲट द टॉप ऑफ कलावंतीन दुर्ग आणि खरंच खूप जबरदस्त वाटतंय. आणि आता या पुढची सफर घडवणार आहे सर्जा द ड्रोन. चला तर मग.
मंडळी, ही होती सफर कलावंतीन दुर्गाची. ही तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा, कारण आम्ही तर अगदी धमाल, म्हणजे शेवटचा जो काय पॉईंट होता त्यामध्ये जे काय थ्रिल होतं, जी काय मजा होती ना, ती तुम्ही प्रत्यक्ष इथं येऊन त्याचा अनुभव तुम्ही घेतलाच पाहिजे. या व्हिडिओमार्फत आम्ही तो थरारती मजा दाखवायचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि सफर मराठी या आपल्या मराठमोळ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघत रहा सफर मराठी, एक मराठी प्रवास फक्त तुमच्यासाठी. जय महाराष्ट्र.